हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशन म्हणजेच UGC यांनी 16 जून रोजी एक अकॅडमिक जॉब पोर्टल अनाऊन्स केलं आहे. तर हे अकॅडमिक जॉब पोर्टल अनाऊन्स केलं, पण या अकॅडमिक जॉब पोर्टलबद्दल अनेक विद्यार्थ्यांना अनेक क्वेरीज आहेत. म्हणजे तुम्ही रजिस्टर करायला गेला तर तुम्हाला अनेक क्वेरीज तिथं आढळतात. काहींना तिथं सब्जेक्ट त्यांचा अवेलेबल नाही आहे, तर काही विद्यार्थ्यांना नॉन टीचिंगसाठी कसं रजिस्ट्रेशन करायचं याबद्दल आयडिया नाही. तर हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर गाईज, ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल की अद्याप रजिस्टर करायचंच कसं, याबाबत मी 17 तारखेला या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे अकॅडमिक जॉब पोर्टलबद्दल. तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे रजिस्टर करायचं असेल याचा स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ अपलोड केला आहे. तरी विद्यार्थ्यांना काही क्वेरीज आहेत, जसं नॉन टीचिंग जॉबसाठी कसं अप्लाय करायचं, ते सर्व क्वेरीज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्याआधी गाईज, जे विद्यार्थी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहेत त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज, आपण जो पेपर फर्स्ट आहे कोणासाठी, तर जे आपलं सेट एक्झाम आहे किंवा नेट एक्झाम आहे यांच्यासाठी पेपर फर्स्ट असतो. त्यामध्ये सर्वांना कॉमन पेपर असतो. म्हणजे फॅकल्टी कोणतीही असो, आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, नॉन सायन्स, म्हणजे कोणतीही फॅकल्टी असो, त्यामध्ये आपण पेपर फर्स्ट हा कॉमन असतो. तर त्या पेपर फर्स्टच्या दृष्टिकोनातून आपण जे पेपर फर्स्टमध्ये 10 युनिट आहेत, फॉर एक्झाम्पल टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन, कम्युनिकेशन, लॉजिकल रिझनिंग, मॅथमॅटिकल, हे 10 युनिट आहेत. तर हे 10 युनिट आपण या चॅनलवर फ्री ऑफ कॉस्टमध्ये कव्हर करत आहोत. यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूड हा पूर्णपणे कव्हर केला आहे. आणि आत्ता आपलं चालू आहे हायर एज्युकेशन. ज्यांनी हे पाहिलं नसेल त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तुम्ही पाहू शकता. काहीच याचं डेफिनेटली तुम्हाला एक्झाममध्ये ॲडव्हान्टेज भेटेलच. पूर्णपणे मी जे बेसिक जे एक्झामला येतं तितकंच कंटेंट मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करत असतो. जास्त तुम्हाला ओव्हरलोड करत नाही. म्हणजे जेवढं एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे तेवढंच मी PPT ॲड करत असतो. काहीच त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून जे लेसन असतं आपले त्याचे PDF, त्याचबरोबर काही NT-UGC नेटचं अपडेट असेल तर तुम्हाला त्या VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनलवर भेटत जातं. तर सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही ते पाहू शकता. तर काही सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर हे पहा, हायर एज्युकेशन जे म्हणजे आता मी पहिलं सांगतोय फक्त, हायर एज्युकेशन जे होतं त्याचं 9 लेसन मी अपलोड केले आहे. 10वं लेसन तुम्हाला आज संध्याकाळी भेटेल. तर गाईज, असे लेसन तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेसन फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटतील. आणि काही नाही, फक्त 15-15 मिनिटाचं लेसन आहे. तुम्हाला 2 मार्क एका लेसनमध्ये कमीत कमी तुमचे सिक्युअर होतात, हे लक्षात ठेवा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर फर्स्ट क्वेश्चन होता, सर मॅथ नेट क्वालिफाय स्टुडंटसाठी मॅथमॅटिक्स सब्जेक्ट ऑप्शन अवेलेबल नाही. तर सर मॅथ स्टुडंटनी रजिस्ट्रेशन कसं करायचं? आता ही गोष्ट आहे ना, मॅथ तुम्ही म्हणताय मॅथ सब्जेक्ट अवेलेबल नाही आहे, तर डेफिनेटली नाही आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, फक्त तुम्ही थोड्या दिवस आणखी वेट करा, फक्त वाट पहा, ते अपडेट करतील आणि तेव्हा तुम्हाला मॅथ सब्जेक्ट म्हणजे ते अवेलेबल होईल. आता यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तर त्यांचं जे कॉन्टॅक्ट असे तिथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, किंवा त्यांचा फीडबॅक आहे पहा, जे तुमचं पोर्टल ओपन करता, पोर्टलच्या सर्वात खाली फीडबॅक म्हणून ऑप्शन आहे, तिथून तुम्ही त्यांना कमेंट करा मॅथ हा सब्जेक्ट अवेलेबल नाही आहे. तर मॅथ सब्जेक्ट ते टाकतील, त्यानुसार तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता ते नवीन जॉबचं पोर्टल आहे, त्यामुळे अनेक अपडेशन तिथं होत आणणार आहे. प्रत्येक वीकला तुम्ही पहा सर्व्हर डाऊन दाखवतात, म्हणजे तिथं अपडेट होत असतं. तर अपडेट ते करून राहिलेत. आणखी काही त्रुटी आहेत तिथं, परफेक्ट नाही आहे ते ॲप, आणखी म्हणजे जे पोर्टल आहे ते परफेक्ट नाही आहे आता सध्या. तर तुम्ही त्यासाठी कमेंट करा तिथं, सर मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट तिथे अवेलेबल नाही आहे, कृपया तो प्रोव्हाइड करा. म्हणजे असं तुम्ही इंग्लिशमधून कमेंट करू शकता, किंवा हिंदीमधून केली तर हरकत नाही. त्यांना कमेंट करा, ते नक्कीच ते अवेलेबल करतील. यासाठी एकच ऑप्शन आहे, फक्त तुम्ही कमेंट करा तिथं, फीडबॅक द्या त्यांना कोणत्या पोर्टलला, ते अवेलेबल करतील. त्यानंतर पल्लवी यांनी म्हणलं होतं थँक्यू, ऑलवेज वेलकम. त्यानंतर सर तुम्ही PhDची पण नोटिफिकेशन निघेल इन्फॉर्मेशन करा ना आम्हाला. ओके, डेफिनेटली करू. आत्ता सध्या त्याच्यावर वर्किंग करणार नाही, पण याच्या पुढच्या काळामध्ये मी PhDसाठी आणखी जी पेट एक्झाम आहे, म्हणजे PhDची एंट्रन्स पेट वगैरे यांसाठी पण एक नवीन चॅनल आपले डेव्हलप होत आहे. त्याच्यानुसार तुम्हाला ही चॅनल फक्त तुमच्या नेट सेट राहणार आहे. यामध्ये मी दुसरं कोणतीच कॅटेगरी घेणार नाही, फक्त नेट अँड सेटसाठी VPD एज्युकेशन चॅनल आहे. दुसऱ्या चॅनल्स PhD वगैरे त्यासाठी निघतील. आता नंतर आहे, सर मॅथच्या स्टुडंटचं कसं ते सांगा. आता मी सांगितलं की मॅथच्या स्टुडंटचं तिथं दिलेलं नाही ना, तर तुम्हाला फक्त कमेंट तिथं त्यांच्यामध्ये फीडबॅक आहे, त्या पोर्टलवर जायचं, लास्टला फीडबॅक म्हणून ऑप्शन आहे, किंवा कॉन्टॅक्ट म्हणून ऑप्शन आहे, तिथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. ते काय तुम्हाला सुझाव देतात ते वाचा. आणि जर त्यांचं तुम्हाला पटलं नाही तर त्यांना तुम्ही सरळ कॉन्टॅक्ट करू शकता की त्यांना मॅथमॅटिक्स सब्जेक्ट हा अवेलेबल करा. कारण अनेक युनिव्हर्सिटी पण आहेत त्या तिथे अवेलेबल नाहीत, तर युनिव्हर्सिटी पण त्यांना इन्क्लूड करायचे आहेत. त्यांनी पूर्णपणे असं म्हणतो की आपण परिपूर्ण ते पोर्टल आणखी नाही आहे, तिथं अपडेट होत राहणार आहे. म्हणून मॅथवाल्या स्टुडंटनी सध्या थांबा फक्त एक आठवड्यानंतर तिथे अपडेट तुम्हाला दिसेल. कारण मी त्यांना सजेशन केलं आहे, कमेंटमध्ये फीडबॅक दिलेला आहे की मॅथमॅटिक्स सब्जेक्टचं नाही आहे म्हणून. त्यानंतर
सर हेअर फॉर नेट एक्झाम फिजिकल सायन्स सब्जेक्ट ऑप्शन इज ॲबसेन्स. ओके, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं मॅथमॅटिक्स असेल, फिजिकल सायन्स सब्जेक्ट असेल, तिथे जर तुम्हाला ॲबसेन्स दिसतील ते सब्जेक्ट इन्क्लूड होतील फ्युचरमध्ये. त्यासाठी फक्त वेट करा, फक्त एखादा आठवडा. जर नाही इन्क्लूड झाले तर तुम्ही फीडबॅक त्यांना नक्की द्या. नंतर सर अदर स्टेटची सेट एक्झाम पास झाली तर फायदा होईल का? नाही. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये राहताय आणि तुम्ही दिली कर्नाटकची सेट एक्झाम. आता कर्नाटकची सेट एक्झाम दिली तर तुम्ही जॉईन कोण होणार आहात? कर्नाटकच्याच एखाद्या कॉलेजमध्ये, कारण तुम्ही अदर स्टेटमध्ये येऊ शकत नाही. कारण ती फॉर एक्झाम्पल सांगतोय काय, तुम्ही महाराष्ट्राची सेट एक्झाम आहे, सेट कोणती EMH सेट, जी EMH सेट एक्झाम आहे महाराष्ट्राची, ती दिल्यानंतर तुम्हाला जॉबची ऑपॉर्च्युनिटी कुठं असणार आहे? फक्त ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये. जर तुम्ही कर्नाटकची सेट एक्झाम दिली तर तुम्हाला जॉब कुठे भेटणार आहे? कर्नाटकमध्येच भेटणार आहे. मग कर्नाटकची जी लँग्वेज आहे ती तुम्हाला लोकल लँग्वेज बऱ्यापैकी येत असेल तर तुम्ही चांगला परफॉर्मन्स देऊ शकता. नाही तर तुमचं इंग्लिश परफेक्ट पाहिजे किंवा तुमचं हिंदीवर कमांड पाहिजे तर तुमचा सेट एक्झामचा फायदा होईल. नाही तर तुम्ही नेट एक्झाम द्या, तुम्हाला जिथं पाहिजे ओव्हरऑल इंडिया तिथे तुम्ही जॉबला जाऊ शकता. पण अदर स्टेटची जर तुम्ही सेट एक्झाम दिली तर त्या स्टेटमध्ये, पर्टिक्युलर स्टेटमध्ये तुम्ही जॉब करू शकता, हा तुमचा फायदा होईल. पण त्या स्टेटची लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला येणं चांगलं साहजिक आहे किंवा येणं भाग आहे. थोडंसं नाही आली तरी चालतं, पण आलेली चांगली असते, कारण तिथल्या विद्यार्थ्यांना थोडं लोकल लँग्वेजमध्ये सांगितलं तर लवकर समजतं. जसं मी आता तुम्हाला मराठीमध्ये सांगतोय, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय, पण हाच व्हिडिओ जर कर्नाटकच्या विद्यार्थ्यांनी पाहिला तर त्यांना कळणार आहे का? नाही कळणार. म्हणून तुम्ही ज्या राज्यामध्ये राहताय त्याची सेट द्या, त्याला प्रेफरन्स जास्त द्या, कारण तुम्हाला शिकवताना योग्य प्रकारे शिकवता येईल. जर तुम्ही वेगळ्या राज्याची स्टेट दिली तर तुम्हाला हिंदी, इंग्लिश हे चांगल्या प्रकारे यायला हवं, तर तुम्ही तिकडे त्या राज्याची पण स्टेट देऊ शकता. तिथे पण तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. नाही तर नेट एक्झाम आणि सेट एक्झाम सबमिट सेंट आहे. महाराष्ट्रामध्ये राहता, महाराष्ट्राची सेट द्या, महाराष्ट्रामध्ये खूप जॉब आहेत. कारण नाही तर मग नेट एक्झाम तुमच्यासाठी ऑप्शन आहेच. तुम्ही नेट एक्झाम दिला ओव्हरऑल इंडिया कुठेही जाऊ शकता. त्यानंतर सर नागपूर युनिव्हर्सिटीचं नावच नाही लिस्टमध्ये, काय करायचं? आता मी तुम्हाला सांगितलं की अपडेट होईल, तुम्ही त्यांना कमेंट करा, नागपूर युनिव्हर्सिटीचं पूर्ण नाव टाका, नुसतं नागपूर युनिव्हर्सिटी असं नाव टाकू. नागपूर युनिव्हर्सिटीचे पूर्ण आहे ते पूर्ण त्यांचं नाव टाका युनिव्हर्सिटीचं, आणि तिथं मग त्यांना कमेंट केल्यानंतर ते पाहतील की नागपूर युनिव्हर्सिटीचं नाव तिथं अपडेट करतील. अपडेट होत आहेत, जसं जसं त्यांना क्वेरीज समोर येत आहेत तसं ते अपडेट करू राहिले त्या पोर्टलमध्ये. तर तुम्ही तिथं फीडबॅक देऊ शकता, नागपूर युनिव्हर्सिटी इज ॲबसेन्स. आता सर प्लीज सांगा, तिथं कंपल्सरी आहे नेट सेटचं, मग नॉन टीचिंगसाठी कसं करणार? रजिस्ट्रेशन फॉर्म पुढे जात नाही. ओके, आता मी हेच सांगण्यासाठी व्हिडिओ स्पेशल बनवला आहे. तुम्हाला टीचिंग असो किंवा नॉन टीचिंग असो, ती तुम्ही ऑप्शन पाहता की नेट असेल किंवा सेट असेल, नेट असेल किंवा नेट GRF असेल किंवा PhD असे ऑप्शन दिसतं तुम्हाला. सेट दिसतं, नेट दिसतं, नेट GRF दिसतं आणि PhD असे 4 ऑप्शन तुम्हाला आत्ता तिथे अवेलेबल आहेत. पण जर तुम्हाला नॉन टीचिंगमध्ये जॉब करायचं असेल तर, कारण तुम्हाला यामध्ये एक तर सिलेक्ट करणं कंपल्सरी आहे. हे जर सिलेक्ट केलं नाही तर तुम्हाला तिथं ऑप्शन पुढे जातच नाही. मग तुम्हाला इथं क्वेरी देतात. पण त्याने आत्ता सध्या काय म्हणलं आहे, तुम्ही जर नीट आपलं नोटिफिकेशन वाचलं, ज्या दिवशी मी नोटिफिकेशन आलं 16 जूनला, ते मी पूर्ण वाचून दाखवलं होतं, तेव्हा त्यांनी काय म्हणलं आहे, जे विद्यार्थी कोणते नेट झाले आहेत किंवा सेट झाले आहेत किंवा नेट GRF झाले आहे किंवा PhD झाले आहे, फक्त याच विद्यार्थ्यांसाठी हे पोर्टल अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला नॉन टीचिंगमध्ये जरी जॉब करायचं असेल तर या 4पैकी तुमचं एक तरी क्वालिफिकेशन असायला हवं. म्हणजे PhD असायला हवं किंवा नेट असायला पाहिजे किंवा GRF असायला पाहिजे किंवा नेट GRF असायला पाहिजे. जे विद्यार्थी हे क्वालिफिकेशन आहेत त्यांच्यासाठी पण नॉन टीचिंगचा जॉब अवेलेबल आहे. आता नॉन टीचिंगसाठी ते व्हॅकन्सी कसं अनाऊन्स करणार, तर तुम्ही रजिस्ट्रेशन करताय ना टीचिंग आणि नॉन टीचिंगला एकच करायचं आहे. सेम जशी प्रोसेस मी सांगितली तशीच प्रोसेस आहे. जर एखाद्या कॉलेजवर नॉन टीचिंगचे जॉब व्हॅकन्सी असतील तर ते कॉलेज तुमच्याशी पर्टिक्युलर कॉन्टॅक्ट करेल आणि जॉब व्हॅकन्सी कोणत्या टाईपची आहे, नॉन टीचिंगची आहे का टीचिंगची, हे कॉलेज तुम्हाला सांगेल. मग चॉईस तुमची असेल तुम्हाला जॉईन व्हायचं का नाही. तर नॉन टीचिंगसाठी असं स्पेशल असं तिथं कोणतंही ऑप्शन नाही. तुमचं नेट सेट PhD GRF हे असेल तरच तुम्ही तिथं रजिस्ट्रेशन करू शकता. विथाऊट नेट सेट PhD आणि GRF कोणतेही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकत नाही. आत्ता सध्या जे अपडेट आहेत त्यानुसार बोलतोय. फ्युचरमध्ये अपडेट होऊ शकतं पोर्टलमध्ये, पण आत्ता सध्या जर तुम्हाला नॉन टीचिंगमध्ये जॉब करायचं असेल तरी तुम्हाला नेट सेट PhD कंपल्सरी आहे. म्हणजे 4ही म्हणत नाही मी, या 4पैकी एक कंपल्सरी आहे. तुमचं नेट पाहिजे किंवा GRF पाहिजे, GRF असेल तर नेट असतंच, कॉमन सेन्स आहे, किंवा PhD पाहिजे किंवा सेट पाहिजे. हे असेल तरच तुम्ही तिथं रजिस्ट्रेशन करू शकता. मग तुम्हाला जॉब कुठं करायचा तो मॅटर नाही, नॉन टीचिंग असो नाही टीचिंग असो, रजिस्ट्रेशन सेम आहे दोघांचं पण. आय होप तुमचं एक कन्फ्युजन दूर झालं असेल. आता नेक्स्ट कमेंट आहे,
सर नॉन टीचिंगसाठी कसं रजिस्ट्रेशन करायचे, सेम प्रोसेस आहे का? आत्ताच मी सांगितलं तेच. नंतर सर कॅटेगरी महाराष्ट्रामध्ये NT आहे आणि सेंट्रलमध्ये OBC आहे, तर कोणती सिलेक्ट करू? आता तुम्हाला जॉब कुठं करायचं याच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला ओव्हरऑल इंडिया जॉब करायचं असेल तर OBCच करावं लागेल. नुसती महाराष्ट्रामध्ये करायचं असेल तर NT करायचं. तर आता तुमच्या डिपेंडवर आहे. तुमचे तहसीलदार असतील किंवा जे एखादं कॉलेज असेल त्यांच्याशी, म्हणजे तहसीलदार याच्या बाबतीत योग्य प्रकारे सांगू शकतो तुम्हाला, कारण त्यांना ही कॅटेगरी कुठं कोणती अप्लाय करू शकता, त्यांना चांगलं नॉलेज असतं. तुम्ही तहसीलदाराशी कॉन्टॅक्ट करू शकता याबाबत, कारण ते जे सर्टिफिकेट काढून देतात त्यांना याची आयडिया असते योग्य प्रकारे. सर बिना सेट नेट आत्ताच मी जे डिस्कस केलं होतं, ही जी विक्रांत मंदुरे यांची कमेंट आहे, ही आत्ता डिस्कस केली ती. पुन्हा यांनी विचारलं आहे नॉन टीचिंगचं पण रजिस्ट्रेशन करू शकतो का? डेफिनेटली करू शकता, पण तुमचं सेट नेट JRF यात PhD या 4पैकी एक क्वालिफिकेशन पाहिजे, तर तुम्ही टीचिंग आणि नॉन टीचिंगचं रजिस्ट्रेशन सेम करायचं. युनिव्हर्सिटीला कशाची गरज आहे त्यानुसार ते कॉन्टॅक्ट तुमच्याशी करतील. तुम्हाला काही नाही, फक्त रजिस्ट्रेशन करायचं आणि सोडून द्यायचं. नंतर तुम्ही अपडेट पाहू शकता कोणत्या जॉब वॅकन्सी अवेलेबल आहेत, त्यानुसार तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पण रजिस्ट्रेशन आता सध्या तर सेम आहे. तर इतक्यात होत्या कमेंट. तुम्हाला आणखी काही क्वेरीज असतील तर याच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. तर गाईज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही जे UGCचं पोर्टल आहे अकॅडमिक जॉब पोर्टल याबद्दल थोडी माहिती भेटेल आणि त्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांनाही जॉब वॅकन्सी अवेलेबल होऊ शकतात. जे नेट सेट विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे जॉब मिळवण्याची. तर गाईज तुम्ही जर नेट सेटचा स्टडी करत असाल, तुम्ही आणखी पास आउट नसताल आणि स्टडी करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेट सेटबद्दल प्रत्येक अपडेट या चॅनलवर भेटत जाईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.